नमस्कार ईद ए मिलाद उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शाही मिरवणूक एकोणीस सप्टेंबर रोजी साजरा करण्याचा निर्णय इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित ईद ए मिलाद उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शाही मिरवणूक एकोणीस सप्टेंबर रोजी साजरा करण्याचा निर्णय शहादा शहरातील मुस्लिम धर्मियांनी घेतला असून याबाबतचे निवेदन प्रभारी पोलीस निरीक्षक राजन मोरे यांना दिले आहे अशी माहिती शाही मस्जिदीचे मुख्य विश्वस्त ॲडव्होकेट सादिक खाटिक यांनी दिली शहरासह परिसरात गणेशोत्सवाची धूम सुरू आहे सोळा सप्टेंबर रोजी इस्लामचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती आहे तर सतरा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी असून गणेश विसर्जन केले जाणार आहे या पार्श्वभूमीवर दोन्ही समाजादरम्यान दरम्यान जातीय सलोखा टिकून राहावा प्रत्येकाला आपापल्या पद्धतीने सण उत्सव साजरा करता यावे यासाठी शहरातील सर्व मदतीची ट्रस्ट व प्रमुख यांची बैठक पार पडली या बैठकीत सोळा सप्टेंबर एकोणास सप्टेंबरला मोहम्मद पैगंबर जयंती साजरी करण्यात येऊन ईद ए मिलाद निमित्त शाही मिरवणूक काढण्यात यावी असा एकमुखी निर्णय घेण्यात आला शहरातील शांतता अबाधित राहण्यासह सण उत्सवाचे पवित्र्य कायम राहावे यासाठी हा निर्णय घेण्यात आला अशी माहिती यावेळी देण्यात आली याबाबत शहरातील प्रमुख शाही मस्जिदीचे मुख्य ट्रस्टी ॲडव्होकेट सादिक खाटेक यांच्या ने नेतृत्वाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक राजन मोरे यांना याबाबत निवेदन देण्यात आले मिवणुकी एक सप्टेंबर रोजी की परवानगी दी अभी मागनी या निवेदन कर सात प्रणवो सा नितिन सावड़े शाहदा आज शाहदा पुलिस स्टेशन में मुस्लिम समाज के तमामी मस्जिद के जिम्मेदार यहाँ पर जश्न ईद मिलाद मिलादुलनबी की तारीख के सिलसिले में यहाँ पर आए हुए थे जिसमें यह दिख रहा है कि 16 तारीख के रोज जो है जश्न यानी पैगम्बर जयंती जो है वो मनाई जानी थी मगर यहाँ पर शाहदा शहर के तमामी ट्रस्टी उलमा कराम ने एक मुत्तफे का फैसला किया और सोलह तारीख के दिन हमारे हिंदू भाई उनका जो है गणेश विसर्जन और 17 तारीख को जो है अनंत चतुर्दशी दोनों सन एक साथ में आने की वजह से कादर्श व्यवस्था किसी तरह से बिगड़े नहीं शाह शहर का अमनो अमान जो है बिगड़े नहीं इसी बात को मद्देनजर रखते हुए तमामी मुस्लिम बान्धवो ने यह फैसला किया है कि ईद मिला की जो पैगंबर जयंती की जो मरवक है वो 16, 17 और 18 को ना लेते हुए 19 तारीख को ली जाए ताकि शाहदा शहर के अंदर अमन अमान कायम रहे और सब लोग भाईचारे के साथ रहे ऐसा पूरा संदेश जो है वो हम देना देना चाहते हैं और हमारे जो प्रशासन है उनसे भी गुजारिश करते हैं कि उस दिन 19 तारीख के रोज अगर स्थानिक छुट्टी अगर मिल जाए तो उसके बहुत बेहतर होगा और हम प्रशासन का बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं